मित्रांनो, आज आहे आमचा शिमगा आणि आम्ही चाललो शिमग्याला आता, जिथं आमचा होम लागतो. तर तुम्हाला आज दाखवतो आमचा शिमगा आणि होम. आपण आता पोचणार आहे जिथं आपला शिमगा आहे, आपला होम लागणार आहे, तिथं आपण पोचणार आहे. बाब्याची कबर सोडून द्यायला लागणार आहे. थोडा जमायला कठीण आहे.
इकडे एकाच कंपनी, डिपार्टमेंट वेगळं आहे, खाली डिपार्टमेंट वेगळं आहे.
आहे